नमस्ते. मी आज अंड्याचं काय म्हणते, हे चक्री फुल आहे, जावेत्री आहे, थोडासा हे कळ्याचं पान आहे. काय आता मी तुम्हाला पहिलं बोलली ना, आता आपल्याला किती पाहिजे तसं करायचं, घट्ट पातळ असं करायचं. अंगावर उडतंय आता हे कर. आता फुगेल होत चपाती. नाही गेली हवा, फुगत होती हवा गेली ना. मेरी चपाती डिस्टर्ब नको करू. तिला जेव्हा फुगायची तेव्हा फुगू दे. नाही फुगली तरी काही प्रॉब्लेम नाही आम्हाला. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते. मी अंडा कढी बनवते, मोगलाई अंडा कढी. त्यासाठी मी 6 अंडी घेतले. मी अंडा कढी बनवते म्हणजे आहे ना, अंड्याची स्पेशल भाजी बनवणार आहे. अंडी उकडून अख्ख्या अंड्याची, म्हणजे कढी म्हणजे एकदम पातळ नाही बनवणार आहे, भाजी सारखं बनवणार आहे. आणि ते पण स्पेशल मसाले सगळे घेऊन. त्याच्यासाठी मी 6 अंडी शिजवून घेतले. 6 अंडी शिजवून घेतले, त्याची साल काढायची आहे, सोलायची आहे. आणि बघा इथे मी 5 टोमॅटो घेतले, हे 5-6 कांदे घेतले. छोटे छोटे कांदे आहेत म्हणून 6 घेतले. मोठे असतील तर आपण आहे ना 3 घेऊ शकता. हे लसूण घेतले बघा, 5-6 पाकले लसूण जे आहेत मोठे मोठे आहे. ही 4 हिरवी मिरची आहे आणि अद्रकचा तुकडा आहे. हे 2 छोटे छोटे अद्रकचे तुकडे आहेत. हे आता मी पहिलं काय करते, टोमॅटोची पेस्ट करते, कांद्याची पेस्ट करते. हे आहे ना जाडसर पाणी न टाकता हे वाटून घेते आणि अंड्याची साल काढते. त्याच्यानंतर तुम्हाला आहे ना याचं सगळं लागणारं साहित्य दाखवते. टोमॅटोची पेस्ट करून घेतले. हे आले लसणाची हे ठेचा करून घेतलाय, बारीक मिक्सरला करून पाणी न टाकता. कांद्याची पेस्ट करून घेतली. आता तुम्हाला याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. हा सर्व खडा मसाला घेतलाय. तेजपत्त्याचं 1 पान घेतलंय. 1-1.5 चमचे धने घेतले. 1 चमचा कमी थोडासा जिरा घेतलाय. हे चक्री फुल आहे, जावेत्री आहे. हे छोटासा दालचिनीचा तुकडा घेतलाय. 2 हिरवी वेलची, हे 4 लवंग घेतले. हे 7-8 काली मिरी घेतले आणि 1 चमचा आहे ना बडीशेप घेतली. आता हा मसाला आहे ना आपल्याला भाजून त्याचं मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. एक चमचा बेसन घेतलाय. 1 चमचा घी घेतलाय. हे आपल्याला मसाला कोकणी मसाला घ्यायचा आहे, 1.5 चमचा आहे. आणि मी आहे ना सुक्या खोबऱ्याची पेस्ट करून घेतली आहे. म्हणजे जरासं सुकं खोबरं घेतलं अर्धी वाटी आणि त्याची पेस्ट करून वाटून घेतली आहे. म्हणजे आपल्याला ग्रेव्ही आहे ना चांगली बनेल. हा सगळा खडा मसाला भाजून घेते पहिला. तेजपत्त्याचा पण मोठा असला ना तसं तोडून घ्यायचा, मग भाजतो लवकर. मसाला भाजलेला कसा समजतो ना, तर त्याला खुशबू येते आणि तो भाजतो ना तर उडतो पण, आवाज पण येतो, टिक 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 आवाज येतो आणि थोडा कलर पण चेंज होतो. मसाला चांगला भाजला आहे. आता मी थोडा गॅस बंद करते आणि मसाला काढून घेते. मसाला थोडा थंड झाला ना, याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा बारीक करून घ्यायचा. थोडी अंड्याला अशी एका बाजूला चीर द्यायची, पूर्ण कापायचा नाही, असं थोडासा चीर द्यायची. आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि हळद घ्यायची आहे. आता मी अंड्यावर आहे ना थोडासा मीठ टाकते. आता ही अंडी आहे ना पहिली मी थोड्या तेलामध्ये तळून घेते. अंड्याला मीठ लावून ठेवलाय. आता मसाला थोडा बारीक करून घेते आणि पटापट तुम्हाला गॅसवर करून दाखवते.
मसाला बघा असं जाडसर वाटून घ्यायचा, एकदम बारीक पावडर नाही करायची आहे, कारण धने बिने आहे ना असे तुकडे झाले पाहिजे, असा बारीक करायचा. अंडी तेलामध्ये अशी आहे ना चांगली फ्राय करून घ्यायची, थोडासा कलर यायला द्यायचा. फ्राय केली ना अंडी तेलामध्ये आता मीठ टाकून तर चांगली लागतात. चांगली लागतात म्हटल्यावर लोकांना वाटेल काय मी खाते, मला चांगली लागतात, पण खाणारी माणसं सांगतात ना चांगली लागतात म्हणून. अंडी चांगली फ्राय झाले, आता हे काढून घेते. अंडी फ्राय करून काढली आहे. आता थोडंसं आहे ना तेलामध्ये जिरं टाकते, थोडंसं टाकते, कारण का माहिती आहे आपण खडा मसाल्यामध्ये जिरं पण वाटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना कांदा टाकते. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा, म्हणजे आपण कांदा कसा कापून चांगला लाल होईपर्यंत फ्राय करतो ना, तसाच ही पेस्ट पण आहे ना लाल होईपर्यंत फ्राय करून घ्यायची. म्हणजे आपल्याला जाड कांदा टोमॅटोची फोडं कापलेली असलीच ना मग ती पिघलत नाही लवकर, म्हणून आपण आहे ना जरा आपलं सोपं काम होतो आपण अशी पेस्ट बनवली तर. कांदा बघा चांगला फ्राय झालाय. आता याच्यामध्ये हे मिरची, आलं आणि लसूण ही वाटलेली टाकते. थोडं थोडं एक एक वस्तू टाकत आहे ना फ्राय करायचं, म्हणजे त्यातलं आपलं पाणी आहे ना मरून जातो. आता त्याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट ओतते. आता हे चांगलं आहे ना तेल सुटेपर्यंत त्याला फ्राय करायचे, शिजवून घ्यायचं आहे. आता सर्व मिक्स केलंय. आता मी 2 मिनिटासाठी झाकण ठेवते, म्हणजे काय माहितीये वाफेने लवकर शिजतो. 2 मिनिटं झाली आहे. आता याला आहे ना तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. पण त्याच्या आधी आहे ना मी खोबऱ्याची पेस्ट टाकते त्याच्यामध्ये. हा गरम मसाला सगळा खडा मसाला भाजलेला. आता याला सगळं आहे ना चांगलं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, पण त्याच्यामध्ये थोडं आहे ना मी पाणी ओतते. थोडं पाणी ओतलंय बघा. आता याला चांगलं शिजू द्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत, एकदम सुकं सुकं होईपर्यंत शिजवायचं आहे. आता आपण बोलतो ना मसाला तेल सुटेपर्यंत फ्राय करायचा, तर असं तेल दिसतो बघ, हे असं तेल दिसतो तेवढ्यापर्यंत आपल्याला फ्राय करायचा असतो. म्हणजे तो मसाला आहे तो तेलामध्ये चांगला भाजतो आणि आपली भाजी आमटी काय असेल ना ते खराब होत नाही. आता याच्यामध्ये मसाला टाकते. आम्ही मसाला 1.5 चमचा घेतलाय. 1 चमचा बेसन आणि आपल्याला याच्यामध्ये घी पण टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकते. आता हे सर्व मसाला आहे ना आता चांगला भाजून घ्यायचा. परत पीठ वगैरे टाकल्यावर आपल्याला कोणत्या पण गोष्टीला असं पीठ वगैरे लावायचं असेल, तुम्हाला आपल्याला ग्रेव्ही घट्ट पाहिजे असेल ना तर तुम्ही असा मसाला फ्राय करताना त्याच्यामध्ये पीठ टाकायचं आणि पीठ आहे ना चांगलं भाजून घ्यायचं. ते तुम्ही कसलं पण पीठ घ्या, गव्हाचं घ्या, ज्वारीचं घ्या, तांदळाचं घ्या. म्हणजे ग्रेव्ही पण चांगली घट्ट होते आणि स्वाद पण चांगला येतो. कारण तो बेसन पीठ आपण कोणतं पण घेतलं ना तर तो मसाल्याबरोबर भाजतो. मसाला बघा कसा भाजलाय. आता या मसाल्याला किती चव असेल ना. हा आता याच्यामध्ये मीठ टाकलंस ना हे झाली चटणी. हो म्हणजे थोडीशी चटणी बाजूला काढ. आता मीठ टाकायला लागेल. हा मीठ टाकून. मीठ कसं मी आता असं पहिलं नाही टाकत मी, मला अंदाज नाही समजत. लास्टला ना पाणी बिनी ओतल्यावर आहे ना
शेवटला मी मीठ टाकते. ही आपली ग्रेव्ही. तुला पाहिजे तर मी असंच का थोडंसं काढते. हा का? नको नको राहू दे. असं थोडंसं काढते, त्याच्यात मीठ टाकून तुला देते नंतर. हा हे बघा मी काढून घेतले. तुम्ही पण असं करता तर मला कमेंट मध्ये सांगा. करता करता चांगलं वाटलं की खायचं. नाही ग्रेव्ही आता समजा ग्रेव्ही आता ही पातळ होणार ना, हा तर घट्ट ग्रेव्ही तुम्ही काढता की नाही. एक कमेंट होती की ते काढतात म्हणून. आता त्यांचं नाव लक्षात नाही मला, हा पण लक्षात आहे मला की त्यांनी पण म्हटलं की मी पण तुझ्यासारखी ग्रेव्ही काढून घेते. तू कशामध्ये काढली होती माहितीये का? पनीर भात मध्ये पनीरची ग्रेव्ही काढून घेतली होती मी. हा. आता आपण आहे ना याच्यामध्ये आपली ग्रेव्ही पण चांगली शिजली आहे. आता आपल्याला अंडी टाकायच्या आधी आपल्याला घट्ट पाहिजे, सुकं पाहिजे, पातळ पाहिजे. किल्ला अंड्यातला गर खाते, त्या अंड्यातलं गर एक काढून दिलाय किल्ला. आता आपली ग्रेव्ही बघा मस्त छान झाली आहे. अशी आता मी तुम्हाला पहिलं बोलली ना, आता आपल्याला किती पाहिजे तसं करायचं. घट्ट पातळ. गॅस थोडा बारीक करते आणि मीठ टाकते. मीठ टाकायच्या आधी आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं करायचं आहे. त्याच्यानंतर मीठ टाकायचं आहे. मीठ टाकले चवीपुरतं. मीठ टाकलं की असं ढवळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये अंडी टाकायची. आता मी याच्यामध्ये अंडी सोडते. ती ग्रेव्ही दिसायला बघ ती मस्त वाटते, लाल लाल एकदम. आणि हे तुला मी याच्यामध्ये थोडासा आहे बघ, थोडा मीठ टाकून देते तुला. आता ग्रेव्ही शिजेपर्यंत आहे ना, अंडी टाकले ते आता 2-3 मिनिटं ते झाकून ठेवते बारीक गॅसवर. तोपर्यंत तुला 2-3 चपाती भाजून देते. म्हणजे चपातीने अंडा खाऊन दाखव. बघा दिल्ली बघा केवढ्याच खाल्लं बघा, थोडंसंच खाल्लं ते, ते नंतर खायला माहिती. मीठ टाकलंय, सगळं साहित्य टाकून झालंय, अंडी पण टाकले. आता मी आहे ना 2-3 मिनिटासाठी असा मीडियम गॅस करून ठेवते आणि पप्पूला 2-3 चपाती भाजते आणि तुम्हाला पण 2-3 भाजते. अंडी आणि गरम गरम चपाती आणि अंड खाऊन सांगा मला कसं झालं ते. आता मी शेवटी जरा बाजूला ठेवते आणि चपात्या करते. आता माझ्यासाठी इकडे चपाती बनवायचं काम चालू आहे. पण हे असं कसले असे कसे लाटलेस तू? हे लाटले नाही आहे, हे बघ. आता तुला वरून नाही तेल लावून देणार आहे, हे असं आतून एकदाच लावणार आहे मी तेल. मग भाजताना तेल नाही? भाजताना तेल नाही, मग तेलकट जास्त होतात. हे बघ, माझी चपाती आहे ना असे मोठे असतात. मला माणसं असतात पण माझी नातेवाईक माणसं, तर तुला मोठे चपाती भाजतेस. पण त्याला एक कारण आहे मोठ्या चपातीला पण. काय माहितीये का, तुम्ही लहान असताना आहे ना, तुम्हाला चपाती भाजी भरवायची ना बटाटे बरोबर चपाती, तर तुम्ही सारखे तुकडे चावायला कंटाळा करायचे. एक चपाती मोठी अशी पातळ लागती तर ते तुकडे मोडून मोडून तुम्हाला चावायला कंटाळा यायचं. तर मी काय करायची माहितीये, मोठा गोळा घ्यायचा आणि छोटी पोळी लाटायची. म्हणजे त्याचे कसे 20-25 तुकडे मोडण्यापेक्षा 10-12 तुकडे मोडले की आपले चारले तोंडात. तसे मी आता हे पण मोठी चपाती करते बघ. अंड्याचं आपलं झालंय बघा, एकदम मस्त झालंय, छान झालाय. आता हे अंड्याचं आहे ना टोप उतरून ठेवते आणि तवा ठेवते आणि 2-3 चपात्या करून घेते पप्पूला पण आणि तुम्हाला पण. मी भाजू का चपाती? हा मग बरं झालं, ये भाजी आहे. मग मी एका बाजून लाटते, तू एका बाजून भाज, लगेच होईल. चल तवा तापला, बस लवकर. तवा तापला, टाकू चपाती. आता ही सुकी चपाती झाली. न तेल लावता. हा म्हणजे आतमध्ये तेल लावलंयस ना? आतमध्ये थोडासा मऊ राहण्यासाठी लावायचं असतं. एक चपाती झाली. आणि खूप माणसं हे बोलतात की हा तुमचा तवा कोणता आहे? तवा कोणता? पिठाचा तवा आहे. त्याच्यामध्ये सगळं मच्छी फ्राय, पॅटीस वगैरे काय तळायचं असेल, शॅलो फ्राय करायचं असेल तर
त्याच्यावर होतं सगळं. आणि हीट खूप चांगलं होतं हे चांगलं. भाजी बिजी सगळं मी ह्याच्यावरच करते. मला कुठे भेटला ना हा विकणारा तर मी नक्कीच त्याचा व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवेल. तिला तेल लावलं असताना वाजून अशी पराठ्यासारखी चपाती वाटली असती. हो. पण ही शेवटची चपाती तेल लावा. 3 चपाती झाली. आता हे कर. आता फुगेल हो चपाती. नाही गेली हवा. फुगत होती. त्याच्यावरून हवा गेली ना. मेरी चपाती डिस्टर्ब नको करू. तिला जेव्हा फुगायची तेव्हा फुगू दे. नाही फुगली तरी काही प्रॉब्लेम नाही आम्हाला. आणि चपात्या तुम्ही 2 खा. पप्पू 2 खाईल, तुम्ही 2 खा. आणि अंड्याची भाजी कशी झाली ती सांगा. हे अंडा स्पेशल आहे. मुगलाई जसं बनवतात ना तसं अंडा करी बोलतात त्याला. ते तशी मी अंड्याची भाजी बोलते. असं तुम्ही सांगा कशी झाली ती. रेसिपी एकदम तयार आहे. चपात्या पण आपल्या रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो की आपली अंडा मुगलाई कढी कशी झाली. ही तुझी चटणी बघ साईडला ठेवली. ती ग्रेव्ही बनवलेली सुकलेली ना. ही पण थोडंसं मीठ टाकून ठेवलंय ते. ही पण खायला मजा यायला हा. चटणी सारखी. आणि आता तुला अंडा देते. वा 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 वा. वरती त्याची हे बघा मी करी बघ कशी सुटली त्याला. काय भारी झाले. नावाप्रमाणेच आहे मुगलाई. नाव कसं आहे मुगलाई म्हणजे ते नावाप्रमाणेच मोठे राजे महाराजे कढईवर मोठे कढई असतात त्यांचे. त्यांचं जेवण आहे असं. मग आता आपण मुघल जमान्यामध्ये जाऊन ही रेसिपी खातोय आपण आता. तू एवढे चांगले नॉनव्हेज रेसिपी बनवते पण कोण बोलणार नाही की तू व्हेजिटेरियन आहे. चला आता आपण ही रेसिपी टेस्ट करून बघूया. सर्वात आधी रेसिपीची डिश बघा. एक प्रॉपर फुल मील. आणि आता बघा ही तुझी चटणी दाखव. माझी इकडे चटणी काढलेली. आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे वाफ बघा कशी येते. स्टीम एकदम गरमागरम. हे बघा इकडे बघूनच मग मी पोट भरलंय पहिला तर. आणि खायला एकदम असं वाटतंय कधी खाऊ. आता हे अंडा तोडते बघा. अंडा अर्धा एकर. आणि हा अंडा ऑलरेडी फ्राय करून घेतलेला आहे ना. शिजवून फ्राय केलेला. आता आपण बघूया ही रेसिपी चिकनला टक्कर देऊ शकते की नाही. चपाती तर मी बनवली नो डाऊट एकदम भारी झाली असेल. स्वतः बनवली हे बघा एकदम चांगली. आणि लेअर तू बनवलीस ना त्यामुळे ती अजून चांगली झाली. अशी जाड का मम्मी भासते कारण एका चपातीमध्ये 3 चपातीचे पोट भरेल एवढा होईल. सर्वात इम्पॉर्टंट असतो ग्रेव्ही. माझं काम आता झालं. केलं की बाजूला झाले. पण नंतर ते संपलं काय नाही संपलं ते सुद्धा मी बघत नाही. उरते का नाही उरते हा तुमच्या घरी प्रश्न पडणारच नाही कारण ते बनल्या संपेल. एवढी चांगली रेसिपी झाली. आता येणाऱ्या संडे मध्ये हा तुम्ही मेन्यू फिक्स करून टाका. कारण कालच्या व्हिडिओमध्ये एक कमेंट मध्ये होतं की आता कालचं जे भजी बनवली होते वडे बनवले होते ते एका कमेंट मध्ये आलेलं की आता सॅटर्डेचा मेन्यू फिक्स झाला. तर आता हा मेन्यू तुम्ही संडेला बनवा. समजा कधी चिकन आणायला विसरला किंवा चिकनचं दुकान बंद झालं, चिकन आणायला भेटलं नाही तर काय करायचं. घरी अंडी तर असतातच. बॉईल करायची असं करायचं आणि सांगायचं की चिकनच बनवलंय. खाणाऱ्याला समजणारच नाही. अंडी बघून समजेल पण असं ग्रेव्ही बघून असं वाटेल की तो चिकन पेक्षा पण जास्त काहीतरी चांगलं खातोय. ती चटणी पण खायला एकदम मजा येते. वेगळी वाटते. चपाती बरोबर कशी वाटेल. चटणीच वाटते. हो अशी वाटते. ते वेगळी चटणी बनवली. असं वाटतं ते 2 रेसिपी झाले का बरोबर. तर तुम्ही काय करा रेसिपी बनवाल ना तर ते ग्रेव्ही थोडी जास्त बनवा. ती ग्रेव्ही काढून ठेवा. त्यानंतर लास्टला वरतून मीठ टाका. आणि मग जेवढी अंडी बनवायची तेवढी अंडी बनवा. आणि ती ग्रेव्ही काढूनच ठेवा साईडला. ती असं वाटतं ती चटणीच बनवली आहे. आणि खूप रेसिपी चांगली झाली. तर या संडेला हा मेन्यू फिक्स ठेवा तुमच्याकडे.